कारल्याची भाजी म्हटलं तर कारल्यासारखं तोंड होतं। मोठ्या माणसांपासून ते लहान मुलांपर्यंत ही भाजी कोणालाच आवडत नाही। कारण काय तर भाजी कडू लागते। कारल्याचा कडूपणा काढून आज आपण सर्वांनाच आवडेल अशी भरलं कारलं करणार आहोत। मी इथे पाव किलो कारली घेतली आहे आणि किसणीने कारल्याचा वरचा भाग किसून घेत आहे। किसून घेतल्यामुळे कारल्याचा कडूपणा जरा कमी होतो। सर्व कारली अशाच प्रकारे आपण किसून घेऊया। इथे सर्व कारली मी किसून घेतली आहे अशा प्रकारे। आता सुरीने आपण एका कारल्याला असे मध्ये चीर पाडून घेऊया आणि स्पूनच्या साहाय्याने त्यातल्या बिया काढून घेऊया। सर्वच कारल्यांच्या बिया आपण इथे काढून घेणार आहोत। पहा असे सर्व बिया आपण काढून घेतल्या आहेत। अशा प्रकारे एका बाजूने चिरून घेऊन व्यवस्थित बिया काढून घ्यायच्या आहेत। गॅसवर कढई ठेवून त्यात मी 1 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे। 1 चमचा मीठ घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये मी सर्व कारली उकडून घेणार आहे। कारली अर्धी कच्चीच उकडून घ्यायची आहे। कारली उकडेपर्यंत आपण इथे आता मसाला तयार करून घेऊया। मी इथे मिक्सर जार घेतला आहे। त्यामध्ये 1 मोठा कांदा चिरून घेतलेला आहे। 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत। 1 चमचा जिरं, 2 चमचे धने, 1 चक्रफूल घेतलेला आहे, 1 जायपत्रीचं फूल, दालचिनी, काळी वेलची, 4-5 हिरव्या वेलच्या, 3 लवंगा, 10-12 काळी मिरी। हे सर्व आपण मिक्सर मध्ये वाटून घेऊया। इथे कारली छान उकडून झालेली आहेत। आता एका प्लेट मध्ये काढून घेते। कारली थंड झाल्यावर आपण मुठीमध्ये घेऊन हलक्या हाताने त्याला असं दाबून घ्यायचं आहे। त्यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊया। अशाच प्रकारे मी सर्व कारली हलक्या हाताने दाबून त्यातलं सर्व पाणी काढून घेत आहे। हलक्याच हाताने दाबून घ्यायचं, नाहीतर कारली तुटून जातील। मी सर्वच कारली अशा प्रकारे हलक्या हाताने काढून घेतलेला आहे। आता इथे मिक्सर जार मध्ये मी मसाला वाटून घेतलेला आहे। कढई गॅसवर ठेवली आहे। त्यात मी 1 चम्मच इतकं तेल घेत आहे। तेल गरम झाल्यावर मिक्सर मधला सर्व मसाला घेऊया। आता या मसाल्यात अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून मीठ घेऊया। नंतर मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं हा मसाला तेल सुटेपर्यंत खरपूस भाजून घेऊया। मसाला खरपूस भाजला आहे। एका वाटीमध्ये मी त्याला काढून घेतलाय। मसाला थंड झाल्यावर आपण या कारल्यामध्ये भरून घेऊया। असं ओपन करून घेऊया। म्हणजे मी देठ काढलेली नाहीये। आता यामध्ये मी मसाला भरून घेत आहे। भरपूर असा मसाला भरून घ्यायचा आहे। मस्तच पहा अशाच प्रकारे मी सर्व कारलीमध्ये मी हा मसाला भरून घेते। इथे मी सर्व मसाला कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे। आता तो आपण फ्राय करून घेऊया। गॅसवर कढई घेतली आहे। त्यामध्ये 1 टीस्पून इतकं तेल घेऊया। तेल चांगलं तापल्यावर आपण इथे सर्व कारली टाकून घेत आहे। कमी तेलामध्येच ह्या कारली आपण फ्राय करून घेणार आहोत। एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आपण त्याला उलट करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील फ्राय करून घेऊया। कारली दोन्ही बाजूने मस्तच फ्राय करून घेतलेली आहे। तुम्ही भरलं कारलं अशा प्रकारे नक्कीच करून पहा। भरलं कारलं अजिबात कडू लागत नाही। भरली कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट मध्ये जरूर सांगा।
माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।